हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकूया हर्ट साऊंड. फ्रेंड्स, आपल्याला माहिती आहे ड्युरिंग इच कार्डियक सायकल टोटल 4 हर्ट साऊंड प्रोड्यूस्ड होतात. फर्स्ट हर्ट साऊंड, सेकंड हर्ट साऊंड, थर्ड हर्ट साऊंड अँड फोर्थ हर्ट साऊंड. जे फर्स्ट अँड सेकंड हर्ट साऊंड आहेत त्याला आपण क्लासिकल हर्ट साऊंड म्हणतो. दे आर हर्ड युजिंग द स्टेथोस्कोप. S1 ज्याला आपण लब म्हणतो आणि S2 डब म्हणतो. S3 जे आहे त्याला आपण माइल्ड साऊंड म्हणतो. नॉट हर्ड युजिंग स्टेथोस्कोप in normal conditions but heard using microphones. Fourth heard sound is inaudible sound. It become audible only in the pathological conditions, but it can be heard, it can be studied only by the phonocardiogram, which is a graphical registration. Now जे S1 आहे फर्स्ट हर्ट साऊंड, तो लॉंग असतो, सॉफ्ट लो पिच व्हॉइस असतो. इट duration of the S1 is 0.10 to 0.17 second and per cycle total 25 to 45 times आपल्याला हा ऐकू येतो and it coincides with the R wave. Now the second heart sound S2, short, sharp, high pitch, frequency 50 cycles per second, last for 0.10 to 0.14 second and it resembles with the T wave of the ECG. S3, it is a short low pitch voice. It lasts for 0.07 to 0.10 second आणि frequency आहे 1 to 6 cycle per second. It coincides between T and P wave of the ECG, heard using the microphone. Now the S4, it is a short low pitch. It lasts for 0.02 to 0.04 seconds, cycles 1 to 4 cycles and हा साऊंड प्रोड्यूस होतो जेव्हा एंड ऑफ द पी वेव अँड ऑनसेट ऑफ द क्यू वेव. आणि आपण म्हणलो होतो की हा ऑडिबल नसतो, पण हा काही पॅथॉलॉजिकल कंडिशन्समध्ये ऑडिबल आहे, जसं की वेंट्रिक्युलर हायपरट्रॉपी, लॉंग स्टँडिंग हायपरटेन्शन, आओर्टिक स्टेनोसिस. सो फ्रेंड्स, आणि तुम्ही आणखी एक पॉईंट लर्न करू शकता की यामध्ये म्हणजे कॉमन काय काय आहेत, जसं की इथे पण शॉर्ट आहे, लो पिच व्हॉइस आहे, लो पिच व्हॉइस आहे, लो पिच व्हॉइस आहे. S2 सोडलं तर बाकी सगळे लो पिच व्हॉइस आहेत. आणि कम्पॅरिझन करून तुम्ही सायकल पण लर्न करू शकता, जसं की ह्याच्यामध्ये 25 to 45 सायकल दिलेले आहेत, ह्याच्यामध्ये 50, याच्यामध्ये फक्त 1 to 6 अँड 1 to 4. आणि सर्वांमध्ये जे वेवचं जे आहे जसं की R, त्याच्यानंतर T, मग T आणि P आहे, मग Pला पण कन्सिडर करायचं, नंतर Q, असं तुम्ही लर्न करू शकता. थँक्यू.